आज मी मस्तपैकी चमचमीत झणझणीत आणि छान पद्धतीने असं म्हणजे आमच्याकडे म्हणजे आईच्या पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने असं मी तुम्हाला तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण दाखवणार आहे। हे वरण तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप आवडीने खातात। राईससोबत इतकं छान वाटतं ना। तर आज मस्तपैकी मी आज तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहे। तर चला बनवूया। तर त्यासाठी मी इकडे 250 ग्राम म्हणजे अंदाजे पाव किलो तुरीची डाळ घेतलेली आहे। तुरीच्या डाळीचं वरण होतं, मुगाच्या डाळीचं सुद्धा होतं, पण तुरीच्या डाळीचं वरण खूप छान लागतं। त्यानंतर मी स्पेशल फोडणी बनवणार आहे। त्यासाठी खडे मसाले घेतलेत, थोडे मिरची आणि टमाटर कट करून घेतलाय। त्यानंतर लसूण, राई आणि जिरा हे आपलं फोडणीचं साहित्य। पण आज जी डाळ आहे ना, त्याला विशेष हा मसाला म्हणजे खडा मसाला टाकून फोडणी देणार आहे। एकदा ट्राय करून बघा, खूप आवडीने खातात। आता ही तुरीची डाळ जी घेतली ती स्वच्छ धुवून घेऊया। इकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे, ज्याच्यात आपल्याला डाळ शिजून घ्यायची। धुवून घेते स्वच्छ। तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ही डाळ शिजून घेऊ शकता आणि असं नॉर्मल आपला भाजीचं जे पात्र असतं त्याच्यामध्ये सुद्धा हे डाळ करू शकता। तर आता मी स्वच्छ डाळ धुवून घेतली आहे, याच्यामध्ये टाकून घेते। ही फोडणी जी स्पेशल फोडणी आहे ना, ही खूप भारी लागते आणि म्हणजे तुरीच्या डाळीची ना इतकी म्हणजे टेस्ट वाढते, खाता क्षणी खावंच राहावंच वाटत, इतकी मस्त लागते। तर मिरची आणि टमाटर ह्याच्यामध्ये टाकून घेतले डाळीसोबत। आता आपल्याला ह्याला शिजून घ्यायचं। कुकरमध्ये सुद्धा लावू शकता आणि चांगली नरम पडेपर्यंत डाळ शिजून घ्यायची। एक 5 मिनटं झालं की डाळीला छानपैकी उकळी आलेली आहे, पाहू शकता। तर आता चेक करून घेऊया, डाळ शिजली की आपण मग ह्याला काय साईडला काढून घेऊया। तर थोडा वेळ वाट बघायची आणि डाळ शिजली की आपण ह्याला काढून घेऊया। तर जरा चेक करते मी, तर अजून डाळ शिजलेली नाही आहे। चांगली खळखळून याला व्यवस्थित मंद आचेवर शिजून द्यायची। हे बघा, डाळ चांगल्या प्रकारे शिजले गेलेले आहे। अगदी डाळसुद्धा नाही करायची, थोडीशी अशी डाळ दिसत राहिली पाहिजे, म्हणजे नरम सॉफ्ट हाताने दमन ना इतकी बनवायची। तर छान व्यवस्थित अशी ही तुरीची डाळ आपली शिजून झालेली आहे। साईडला एका भांड्यात काढून ठेवले आणि शिजवलेल्या टोपामध्ये जिथे डाळ शिजवली त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते। आता आपल्याला ही महत्त्वाची फोडणी करायची, ज्याने खरी टेस्ट वाढेल आपल्या तुरीच्या फोडणीच्या वरणाची। तर आता मी इकडे तेल तापत ठेवले। नॉर्मल आपण राई जिरे वगैरे टाकूनच फोडणी देतो, पण हा खडा मसाला ना ट्राय करा एकदा डाळीला फोडणी देताना, इतकी अप्रतिम चव वाढती। लसूण कट केला बारीक, राई आणि जिरे 1-1 चमचा अंदाजाने टाकायचं। आता मी जिरे टाकून घेतले, आता 1 चमचा राई टाकते आणि चांगली मस्त व्यवस्थित त्याला फोडणी द्यायची। आणि मग आपलं जे शिजवलेलं डाळीचं गोळा आहे तो याच्यामध्ये टाकायचा। तर हे खड्या मसाल्याचा जो फ्लेवर डाळीमध्ये बसतो ना, त्या फ्लेवरमुळं ना ही डाळ इतकी चवदार बनते, टेस्टी बनते। स्पेशली ना मी ही सणासुदीला खूप करते, नॉर्मल तर सिम्पलच असते। तर मी तुम्हाला आज व्हिडिओसाठी ही बनवून दाखवते। तर शिजवलेली डाळ मी जी भांड्यात काढून घेतली त्याच्यामध्ये ना अर्धा 1 चमचा हळद टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं। पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे। जास्त काही हळद टाकायची नाही, नाही तर खूपच पिवळी पिवळी डाळ दिसन। ही अशी नॉर्मल पिवळा रंग आला ना सुंदर वाटते डाळ, अगदी आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये डाळ राईस असते ना, अगदी तशी दिसते आणि चवसुद्धा खूप भारी आहे। तर आपण याला फोडणी देऊन घेऊया। तर इकडे आपली फोडणीसुद्धा झालेली आहे तयार। खरपूस असा लसूण भाजलेला आहे, राई जिरा चांगला असा तडकून निघलाय आणि खड्या मसाल्याचा फ्लेवर इतका मस्त बसलाय। आता आपण काय करायचं, थोडासा बॅटर घ्यायचा, एकदम फोडणी नाही टाकायची, नाही तर उडला जाऊ शकतं आणि मग आपल्या डोळ्याला भीती आहे, तेल वगैरे उडायची। त्यामुळं ना थोडंसं नॉर्मल 1 चमच्यामध्ये असं घ्यायचं आणि अलगद हाताने ह्या फोडणीमध्ये सोडून द्यायचं, एकदम टाकायचं नाही। आणि मग आता हे थोडंसं परतून घ्यायचं सुरुवातीला ह्या फोडणीमध्ये आणि मग आता एकदम टाकून घ्यायची आपली उरलेली सगळी शिजवलेली डाळ। हे बघा, सगळी डाळ मी याच्यामध्ये टाकून घेतली आणि तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला सुंदर अशी फोडणी भेटलेली आहे। आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं, कारण आपण कोथिंबीर हळद वगैरे सगळं टाकून घेतले। फक्त आता चवीनुसार याच्यात मीठ टाकून घेते आणि याला द्यायचे 1-5 मिनटं स्लो गॅसवर। थोडीशी हळद जर कमी वाटली तरच थोडीशी टाका, मला कमी वाटते त्यामुळे मी थोडीशी हळद टाकून घेतली, पण जास्त नको आहे। चवीनुसार मीठ टाकलेलं आहे
आणि आता ह्याला मिक्स करून घेते, कारण हळद टाकून घेतली, मीठ टाकून घेतली. परत एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅस करायचा, झाकण ठेवायचं आणि खळखळून उकळी येऊन द्या. जितकी छान याला उकळी येईल ना तितकी त्याची चव वाढत राहते. तर उकळी येऊन द्यायची, वाट बघायची. सुरू झालेली आहे उकळी येण्यासाठी. तर पाहू शकता मंद आचेवर खळखळून अशी उकळी येऊन द्यायची. टेस्ट वाढती, चवदारपणा वाढतो याच्यामध्ये आणि खाता वेळेस म्हणजे एक वेगळाच आनंद येतो. तर हे बघा, चांगली डाळ आपली उकळून झालेली आहे. गरमागरम आता आपण एका छोट्याशा प्लेटमध्ये याला तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर अशी उकळून द्यायची. गरमागरम आपलं हे फोडणीचं वरण स्पेशल फोडणी देऊन बनवलेलं आहे. ते एका छोट्याशा प्लेटमध्ये मी तुम्हाला हे काढून दाखवते. तर सुंदर अशी ही आपली फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. फोडणीची एवढी चव लागते ना ह्या डाळीला, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने तरी. हे बघा, असं थोडं थोडं काढून घेते कारण खूप गरम आहे डाळ. छोट्याशा प्लेटमध्ये मी काढून घेतले. तर पाहू शकता आपली ही गरमागरम टेस्टी चवदार अशी ही तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण बनवलं आहे, पण जरासं वेगळ्या फोडणीचं बनवलं आहे. म्हणजे चवदारपणा खूप आहे नॉर्मल डाळीपेक्षा याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही तुरीच्या डाळीचं वरण नक्की एकदा करून बघा. मी खात्री देतो तुम्ही इतक्या आवडीने हे वरण खाताना आणि नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने वरण करताना एवढी तर खात्री आहे, कारण मला ते इतकं आवडतं ना. तुम्ही पण ट्राय करून बघा. राईससोबत, रोटीसोबत खूप भारी लागतं. आता डाळ भात तर आपला रोजचाच खाण्याचा आपला हा एक आवडीचा पदार्थ आहे, त्यामुळं अशा प्रकारे डाळ तर नक्की ट्राय करा. पाहुणे वगैरे घरी आले तर अशी थोडीशी वेगळी डाळ जर ट्राय केली ना तर भरभरून तुमची तारीफ होईल. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? नक्की आवडली तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबर करा.